नमस्कार, मी डॉक्टर प्रणिता श्री विश्वंभर आयुर्वेदामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे। आज आपण वारंवार येणाऱ्या कोरड्या खोकल्याविषयी माहिती बघणार आहोत। कोरड्या खोकल्यामध्ये आयुर्वेदानुसार काय काय विचार केला जातो, कोरडा खोकला येण्याची कारणे काय काय आहेत, लक्षणे काय काय दिसतात की ज्यामुळे हा कोरडा खोकलाच आहे हे आपण ठरवू शकतो आणि कोरड्या खोकल्यामध्ये अगदी साधे सोपे घरगुती आणि आयुर्वेदिक उपाय आपण काय काय करू शकतो ह्या सर्व गोष्टींबद्दल माहिती आज आपण बघणार आहोत। तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा। कसती शिरः कंठात ऊर्ध्वं गच्छति वा इति कासः, म्हणजे ज्या व्याधीमध्ये वायू कंठातून वेगाने बाहेर पडतो त्याला कास व्याधी असं म्हटलं जातं। अशी एकदम साधी व्याख्या खोकल्याची म्हणजेच आयुर्वेदानुसार कास व्याधीची सांगितलेली आहे। या व्याख्येवरून हे लक्षात येतं की खोकल्यामध्ये वातदोषाची दृष्टी झालेली असते। त्याचप्रमाणे कोणत्याही प्रकारचा खोकला असला तरी त्या ठिकाणी कफदोषही दुष्ट झालेला असतो। त्यामुळे कफासाठीही आपल्याला कमी अधिक प्रमाणामध्ये रोगाची अवस्था पाहून उपचार करावे लागतात। आयुर्वेदामध्ये दोषभेदाने लक्षणभेदाने कास व्याधीचे वातज, पित्तज, कफज, शतज, शयज असे प्रकार सांगितलेले आहेत आणि आज आपण ज्या कोरड्या खोकल्याबद्दल माहिती बघणार आहोत तो वातज कास या प्रकारामध्ये येतो। खोकल्याची सुरुवात कशी होते, आयुर्वेदानुसार संप्राप्ती कशी घडते ते बघूयात। सर्वप्रथम दोष साम्यावस्थेमध्ये राहत नाहीत, ते विकृत होतात। अपान वायूची गती अधो आहे पण तो विकृत झाल्यामुळे त्याला ऊर्ध्वगती प्राप्त होते। उदान वायू प्रामुख्याने आपल्या छातीच्या ठिकाणी असतो पण तो विकृत झाल्यामुळे त्याला जास्तीत जास्त ऊर्ध्वगती प्राप्त होते आणि त्यामुळे वरच्या भागामध्ये जो प्राणवायू असतो त्याच्याही गतीमध्ये विकृती निर्माण होते आणि त्यामुळे दोषाने युक्त असा प्राणवायू आपल्या कंठातून बाहेर पडतो आणि खोकल्याची सुरुवात होते। हा कोरडा खोकला येण्याची कारणे काय काय आहेत ते बघूयात। वृक्ष, शीत, कषाय गुणात्मक आहाराचे सेवन करणे म्हणजेच कोरडे, थंड, तुरट चवीचा आहार घेणे, पूर्णतः लंघन करणे किंवा अगदी कमी प्रमाणामध्ये आहार घेणे, अति व्यायाम करणे, आपल्या शक्तीपेक्षा जास्त परिश्रम करणे, रात्री जागरण करणे, अधारणीय वेगांचे धारण करणे म्हणजेच मलमूत्रांचे वेग किंवा इतर अनेक वेग आहेत की ज्यांचं अजिबात धारण करू नये असं आयुर्वेदामध्ये सांगितलेलं आहे। ह्या वेगांचं जर वारंवार धारण केलं गेलं तर ते वेगवेगळ्या आजारांचं एक कारण बनते। तर ही सर्व कारणे प्रामुख्याने कोरड्या खोकल्याची आयुर्वेदानुसार सांगितलेली आहेत। याशिवाय बऱ्याच लोकांना धूर याची ॲलर्जी असते, त्यानंतर त्यांना खोकला होतो। काहींना ताप सर्दी पूर्वी होऊन गेलेले असते त्यानंतर खोकला येतो। तर ही सर्व कारणे कोरड्या खोकल्याची सांगितलेली आहेत, ती वारंवार सतत घडत आलेली असतात, त्यामुळे कोरड्या खोकल्याला सुरुवात होते। पूर्वरूपं भवेत् तेषां शुकपूर्ण गलास्यता कंठे कंडुश्च भोजानाम अवरोधश्च जायते, असा खोकल्याच्या पूर्वरूपांचा श्लोक आयुर्वेदामध्ये आलेला आहे। म्हणजेच कोणत्याही प्रकारच्या खोकल्याला जेव्हा सुरुवात होणार असते त्यावेळी घशामध्ये टोचल्याप्रमाणे वाटणे, अडकल्याप्रमाणे वाटणे, घशात खास सुटणे म्हणजेच घसा खवखवणे अशी लक्षणं दिसत असतात, तेव्हा समजून घ्यायचं की ही खोकल्याची सुरुवात आहे। यानंतर जी लक्षणं दिसतात त्यावरून हा कोणत्या प्रकारचा खोकला आहे हे निश्चित करता येतं। कोरड्या खोकल्यामध्ये खोकून हृदयाच्या ठिकाणी आपल्या दोन्ही भुवया संपतात, तो हा शंख प्रदेश असे याला म्हणतात। तर या ठिकाणी डोक्याचा भाग, पोटाच्या ठिकाणी आणि हा बाजूचा जो काही भाग आहे पार्श्वभाग असे याला म्हणतात, तर ह्या सर्व ठिकाणी प्रचंड वेदना असतात। रुग्णाच्या चेहऱ्यावरचं तेज पूर्ण निघून गेलेलं असतं, शरीराची ताकद, बल, आवाज खूप कमी झालेला असतो, अंगावरती काटा येतो, सतत खोकला येत असतो आणि खोकला फार जोरात वेगाने बाहेर पडत असतो। वारंवार ठसका लागणे, फार खोकल्यानंतर कुठेतरी थोडासा कफ बाहेर पडतो आणि थोडासा कफ पडल्यानंतर आराम वाटतो, परंतु पुन्हा खोकला हा येतच राहतो। तर ह्या सर्व लक्षणांवरून हा कोरडा खोकलाच आहे हे लक्षात येतं। आता लहान मुलांच्या बाबतीत बघूयात। लहान मुलांचं वय कफाचं असतं, त्यामुळे स्रोतसांमध्ये अवरोध कफामुळे जास्त प्रमाणात असणार आहे।
वारंवार खोकल्याची ढास लागली की लहान मुले बेचैन होतात आणि खोकून खोकून उलटी होते आणि त्या उलटीमधून कफ पडतो आणि त्यानंतर त्यांना आराम वाटतो, परंतु खोकला पुन्हा पुन्हा येतच राहतो। लहान मुलांमध्ये जो कोरडा खोकला असतो त्याला व्यावहारिक भाषेमध्ये डांग्या खोकला किंवा माकड खोकला असं म्हटलं जातं। मूल साधारण 5 वर्षाचं होईपर्यंत हा खोकला येतो, त्याहीपेक्षा जास्त वयाच्या मुलांमध्ये क्वचितच हा खोकला दिसतो। ह्या खोकल्याची उबळ जास्त वेळ टिकणारी असते। खोकल्यानंतर शेवटी घुमल्याप्रमाणे आवाज येतो। बरेच महिने हा खोकला टिकतो आणि त्रास देतो। तर अशा प्रकारची लक्षणं जर लहान मुलांमध्ये दिसत असतील तर हा डांग्या खोकला आहे हे समजून घ्यायचं। आता कोरड्या खोकल्याचे अगदी साधे सोपे घरगुती आणि आयुर्वेदिक उपाय आपण बघूयात। आता मी तुम्हाला जी जी कारणं कोरड्या खोकल्याची सांगितली ती सर्व कारणे टाळणे खूप गरजेचं आहे। त्यानंतर गरम पाण्याच्या पिशवीने किंवा हीटिंग पॅडने छाती, पाठ, पोट व्यवस्थित शेकून घेणं खूप आवश्यक आहे। गरम पाण्याची पिशवी किंवा हीटिंग पॅड नसेल तर साधा सुती कपडा तव्यावरती गरम करून त्याने तुम्ही शेक घ्या। ही जी काही ठिकाणं सांगितलेली आहे त्या ठिकाणी शेक दिल्यानंतर वाढलेले दोष साम्यावस्थेमध्ये येण्यासाठी मदत मिळते। उरस्थान किंवा छातीचा भाग हे कफाचं सर्वात महत्त्वाचं ठिकाण आहे। त्याचप्रमाणे प्राणवायूचंही ते स्थान आहे। तर या ठिकाणी शेक दिल्यानंतर वात व कफ दोष साम्यावस्थेमध्ये येतात आणि कोरडा खोकला कमी व्हायला मदत मिळते। जेव्हा खोकल्याची सुरुवात होते म्हणजेच घशामध्ये खवखव वाटते तेव्हा दिवसभरामधून 2 ते 3 वेळा सोसवेल एवढ्या गरम पाण्यामध्ये किंचित हळद आणि मीठ टाकून त्याच्या गुळण्या कराव्यात। हळदीमध्ये नॅचरल अँटीसेप्टिक, अँटी इन्फ्लेमेटरी, वुंड हेलिंग अशा अनेक प्रॉपर्टीज आहेत। मिठामुळे तिथली सूज, कंजेशन्स, वेदना कमी व्हायला मदत मिळते। हळद आणि मिठामुळे तिथली बॅक्टेरिया, व्हायरसेसची ग्रोथ कमी व्हायला मदत मिळते आणि गरमपणामुळे घशाला शेक बसून आराम मिळतो आणि खोकल्याची ढासही कमी होते। सतत खोकला येत असल्यास एक लवंग आणि खडीसाखरेचा छोटासा तुकडा दोन्ही एकत्र चघळावं। याने वारंवार कोरड्या खोकल्याची येणारी ढास कमी व्हायला मदत मिळते। कोरड्या खोकल्यामध्ये स्नेहयुक्त औषधे पोटामध्ये जाणं खूप गरजेचं आहे। त्यासाठी कासघन, कंठ्य अशा औषधांनी सिद्ध केलेलं तूप तुम्ही वैद्यांच्या सल्ल्याने घेऊ शकता। पण जर औषधी सिद्ध तूप उपलब्ध झालं नाही तर गाईचं साजूक तूपही तुम्ही घेऊ शकता। गाईच्या साजूक तुपामध्ये सैंधव टाकून ते चाटण तुम्ही घ्या आणि वरून कडकडीत गरम पाणी प्या। नुसतं तूप आवडत नसेल तर कोमट दुधातून किंवा पेजेतूनही तुम्ही तूप घेऊ शकता। वारंवार कोरडा खोकला येत असेल तर ज्येष्ठ मधाची काडी चघळावी किंवा याचं चूर्ण तुम्ही गरम पाण्यासोबत घेऊ शकता। याचेही फार सुंदर परिणाम दिसून येतात। किंवा ज्येष्ठ मधाचा काढा बनवून तो तुम्ही घेऊ शकता। ज्येष्ठ मध कंठ्य आहे म्हणजेच घशासाठी अतिशय हितकर आहे। कोरड्या खोकल्यामध्ये तोंडात, घशात जो काही कफाचा थोडाफार चिकटपणा असतो तो कमी होऊन कोरड्या खोकल्याची ढास कमी व्हायला मदत मिळते। सुंठ, मिरी, पिंपळी याचं चूर्ण, याला एकत्रित त्रिकटू असंही म्हणतात, हे तुपासोबत घ्या, वरून कडकडीत गरम पाणी प्या। यानेही कोरडा खोकला कमी व्हायला मदत मिळते। ही सर्व द्रव्य उष्ण तीक्ष्ण गुणात्मक असल्याने याची मात्रा कमीच ठेवावी। तर अशा प्रकारे वारंवार कोरडा खोकला येत असेल तर हे साधे सोपे घरगुती आणि आयुर्वेदिक उपाय करून बघा आणि निरोगी राहा। माहिती उपयुक्त वाटल्यास व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा की ज्यामुळे गरजू व्यक्तींना या व्हिडिओतील माहितीचा नक्कीच फायदा होईल। चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका की ज्यामुळे माझ्या नवनवीन व्हिडिओंचे नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळतील। धन्यवाद।